मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते। तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं की मल्चिंग पेपरवर कांद्याची लागवड कशी करावी। बऱ्याच सबस्क्रायबर्सने खूप चांगला प्रतिसाद दिला आणि अगदी 2 लाखाहून अधिक व्ह्यूज आलेले आहेत त्या व्हिडिओला। तर त्यानंतर बरेच आपले जे काही प्रश्न होते, अगदी कांदा लागवड कशी करावी ते काढणीपर्यंत जो काही शेड्यूल होता तो आपण संपूर्ण जाणून घेतला, परंतु इन डिटेलमध्ये आपल्याला खत नियोजन आणि पाण्याचं जे व्यवस्थापन आहे ते जाणून घ्यायचं होतं। तर सध्या आपण 70 दिवसाच्या या प्लॉटमध्ये आहोत। तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा प्लॉट तयार झालेला आहे आणि आज आपण जुन्नर तालुक्यातील संदीप तुकाराम खंडागळे ज्यांच्याकडे आपण अगदी काढणी म्हणजे कांद्याची काढणी कशी करावी मल्चिंग पेपरवरची ही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे। तर ती देखील तुम्ही पाहिली असेल। तर त्यांच्याच या प्लॉटला आपण यावर्षीच्या प्लॉटला भेट द्यायला आलोय। तर त्यांच्याकडूनच आपण साधारण खत नियोजनाचं आणि पाणी नियोजनाचं जे व्यवस्थापनाचं जे नियोजन आहे ते पाहण्यासाठी आता आपण आलोय। तर मित्रांनो, ही व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्की आवडेल, लाईक जरूर करा आणि तुम्हाला जर मल्चिंग पेपरवर कांदा लागवड करायची असेल तर योग्य नियोजन कसं करावं, म्हणजे अगदी लागवड करण्यापूर्वी जे खताचं नियोजन आहे ते कसं करावं, त्यानंतर मग जे काही शेड्यूलमध्ये आपल्याला खत द्यायचं आहे किंवा पाणी द्यायचं या संपूर्ण व्यवस्थापन या व्हिडिओमध्ये असेल। तर तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील व्हिडिओ पाहून झाल्यानंतर नक्की कमेंटद्वारे कळवा आणि अजूनही आपला काव्याज ब्लॉग हा मराठमोळा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, साधारण आपण आता 70 दिवसाच्या मल्चिंग पेपरच्या कांद्याच्या प्लॉटला भेट द्यायला आलोय आणि आता तुम्ही ते पाहू शकता। तुम्ही बऱ्याच जणांनी विचारलं होतं की खताचं नियोजन आणि पाण्याचं नियोजन तुम्हाला जाणून घ्यायचं होतं। तर आपण काकांना विचारू, तर काका साधारण आपल्याला पेपर टाकायचा म्हणजे जमिनीची पूर्ण मशागत झाल्यानंतर आपल्याला जेव्हा पेपर टाकायचा होता त्याच्या आधी आपण कोणते कोणते बेसल डोस आणि किती प्रमाणात वापरले होते? आता एकरी बेसल डोस आपण 4 गुणे 12 32 16 सल्फर 10 किलो आणि मार्कडुटन मध्ये रानडेचं बोरोपल 10 किलो असा बेसल डोस टाकलेला आहे सुरुवातीला। आणि त्याच्यानंतर मग बाकीची रासायनिक खतं होती? मग बाकीची लिक्विड ऑक्साईड फॉर्म मधली खतं चालू केलेली। किती दिवसाने तरी सुरू केली आपण लागवडीनंतर 14 ते 15 दिवस। तर काका साधारण आता हा बेसल डोस झाल्यानंतर आपण मग पुढची खतं कशी वापरतोय? आपण 15 दिवसांनी वापरतोय। दर 15 दिवसाला शेड्यूल तयार केलेलं आहे, तर ते शेड्यूल प्रमाणे आम्ही वापरतो। तर पहिलं शेड्यूल असं आहे की आपण 14-48 एकरी 4 किलो, त्याच्यात व्हिमिक घेतोय 500 ग्रॅम आणि पहिलं बुरशी नाही यावा म्हणून 22 टिन घेतो 500, असं पहिलं शेड्यूल आहे। त्याच्यानंतर परत 15 दिवसांनी आपण 42-47 2.5 किलो एकरी असं ते एक शेड्यूल आहे। त्याच्यानंतर मध्ये आपण एक ओनियन किट म्हणून येते मायक्रोजाचं, तर ते दिले। ते किती दिलं होतं? ते किटच येतं त्यांचं बॅक्टेरिया, 1 एकरीचं ते किट दिलं। त्याच्यानंतर आता कांदे आपले 70 दिवसाचे झालेत। आता 70 दिवसात आपण आता फुगवणीचा टाइम आहे, मग आता एकरी आपण 10 किलो 13-0-45 देतो। आता हे जे तुम्ही डोस देत आले ते 15-15 दिवसाचे शेड्यूल आपण हे डोस आता साधारण कोणकोणते रोग येतात ते, म्हणजे आपल्याला त्याचे प्रिव्हेंटिव्ह म्हणून काळजी घेण्यासाठी साधारण कोणकोणते रोग येतात? त्याच्यावर करपा बुरी हे 2च रोग महत्त्वाचे रोग आहेत आणि थ्रिप्स। आणि त्याच्यासाठी मग आपण हे जे डोस देतोय मध्ये 15-15 दिवसाने ते एक प्रिव्हेंटिव्ह म्हणून डोस देतोय। प्रिव्हेंटिव्ह म्हणजे हे ते वाढीचे येतात आणि हे जे आपण करपा डावणी थ्रिप्स यासाठी आपण वरून घेतो ना। वरून फवारणी देतो। पण कमी प्रमाणात लागते मल्चिंगवर असल्यानंतर। आता आमची 70 दिवसामध्ये 2च फवारण्या झालेल्या आहेत। आणि साधारण मग पाण्याचं नियोजन आपलं कसं असतं, म्हणजे पाण्याचं सुरुवातीला आपण 20 दिवसांनी पाणी देतो, एक 2 महिन्यापर्यंत 20 दिवसांनी देतोय आणि आता टेम्परेचर वाढले तर आता 12व्या-13व्या दिवशी पाणी घेतो आपण। म्हणजे प्रत्येक 13 दिवसाने आपल्याला अगदी काढणी येईपर्यंत आपल्याला 13 दिवसाने पाणी द्यायचं। साधारण हे पाणी जेव्हा आपण सुरू करतोय ते किती वेळापर्यंत आपल्याला एकरी जर आपल्याला पाणी द्यायचं असेल तर किती वेळ आपण पाणी एकरी सरासरी 6 ते 7 तास पाणी द्यावं लागतं एका एकराला। तर मित्रांनो, आता आपण साधारण या 70 दिवसाच्या मल्चिंग पेपरच्या कांद्याच्या प्लॉटला भेट दिली। तुम्हाला पाहून कळालंच असेल की कशी ग्रोथ आहे, काय कंडिशन आहे सध्या कांद्याची। आपण अगदी लागवड करतानाचा प्लॉट पाहिला होता, त्यानंतर हा 70 दिवसाचा प्लॉट आणि आता आपण साधारण 15 ते 20 दिवसांनी पुन्हा या प्लॉटला भेट देऊ। त्यानंतर आपण इन डिटेलमध्ये अगदी फवारणीचं जे काही नियोजन आहे, म्हणजे यावर जे काही त्यांच्या एक्सपिरियन्स वाईज याच्यावर काय काय रोग आले होते, त्यानंतर त्यांनी काय नियंत्रणासाठी उपाययोजना केली होती याबद्दलची
शेड्यूलची संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे अगदी खत नियोजन आणि पाणी नियोजनाचा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटद्वारे कळवा. आणि अजूनही आपला काव्यास ब्लॉग हा मराठी यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.